आईला या फुलीच्या नेवशेनी या फुलीच्या रागा आता मरतोच मी, फाशी घेतो. या फुलीने मग जगणं बंद करून टाकलं रे देवा. आता या पोलीस संग मी राहणार नाही, मी फाशी घेऊन मरणार. आता फाशी घेऊन मरणार मी, आता फाशी घेऊन मरणार. ओ मामा, मी मेलो काय हो? ओ मामा, मी मेलो काय? अरे मर्दा, मेलास की रे तू? बाबा बाबा बाबा, तू फाशी घेतली यार मर्दा, तू मेलास. अरे काय मर्दा, तू म्हणला जाऊन बायकोला सांगार, सांगलं की रे मी. अरे ते लढायचं कशाचं आलं, आनंदानं उड्या मारायलेत मित्रा. आणि तिनं सांगितलं फुलीनं मला, मेला नसला तर भला मोठा दगड घालून मार म्हणून मला पैसा दिला राव तिनं. आता तुला मारावंच लागणार बरं का मला. वा अरे वा. मारू नको.